स्पेशल नूडल्स तेरा पसंद वाला. मला बी आज नूडल्स खा वाटले होते. हा ना. मग काय माझे देव विश पुरी करतो सारी. हा बरोबर तुझं. याचं बुगा कसं काय झालं एवढं. एवढ्या नूडल्स साठी मी 2 तांबे पाणी घेतले आहे. आणि 1 चम्मच मीठ. मॅडम अय मम्मी. हा बोला. मी नूडल्स बनवायला मग त्याच्यात मम्मी पाणी उकळलं पाणी गिर टाकून आपण मोठं पातेलं घेतलंय म्हणजे ते मस्त शिजल. तर लय शिजवायला नाही लागत. अरे मेरी फोटो अच्छी आ रही थी. किसकी फोन है हेलो कौन बोल रहा है. खबर सिंह बोल रहे हैं क्या. हमको फोटो निकालने थे. इकडे घ्या ना. आपका नाम क्या है. अनुष्का. अनुष्का नाम है क्या. अरे मेरी अच्छी सेल्फी आ रही है. और थंब जरा म्यूट करून येऊन बोलतो. और मेरी अच्छी सेल्फी आ रही है क्या कर रही है यहाँ. म्यूट मेरे फोटो निकालने को आओ. आई तेव्हा म्यूटच नव्हता. गेलो गड्या कामामध्ये. जाऊ द्या बुरी द्या. माझे फोटो काढायला. काय नाव आहे तुमचं. अनुष्का. माझ्या घराचं नाव अनुष्का होम आहे. आणि माझं नाव आहे यश होम. यश होम फेमस फोटोग्राफर. आओ ना फिर मेरे फोटो. आए क्या तुम. हाँ अच्छा है मैडम. ऐसा हाँ ऐसे हाँ ऐसे बोलो. हाँ बारी बारी. हाँ बारी बारी. हाँ बारी बारी. बाद झाले आता तुमचे फोटो काढू. फोटो काढ. अच्छा फोटो निकालो ना. मैंने निकालने था. एक चापू दूंगी. इकडे असं ओरिजिनल काढायचं. और हॉलैंड दिखा ऐसे फोटो आए. पागल ने काला फोटो. क्या फोटो निकाले भाई साहब आपने. दोन ये देखो गैलरी में क्या है. नूडल्स थोडे अर्धे कच्चे शिजून घ्यायचे आणि नंतर चाळणीत काढून घ्यायचे. नंतर वरून थंड पाणी वतायचं. थंड पाणी ओतलं की ती एकमेकाला चिपकत नाही आणि मस्त सुळसुळीत राहतात. आणि त्यातलं चाळणीतलं पाणी पण चांगलं काढून घ्यायचं. कोरडं करून घ्यायचं. मग लगेचच मोठ्या ताटात पसरून टाकायचे. मी आता नूडल्स शिजून घेतले आहे आणि त्यात थंड पाणी ओतून साईडला थंड व्हायला ठेवलं म्हणजे ते जास्त चिपकत नाही एकमेकाला. हा ना. आता सॉस काढून घेऊ आपण. हा आहे चिली सॉस. एवढ्या नूडल्ससाठी एवढा भरपूर होईल. आता सोया सॉस घेऊ आपण थोडासा. सोया सॉस जास्त नाही घ्यायचा. खारट लागतो. हा व्हाईट सॉस थोडासाच घेऊ आपण. कुछ नहीं बाजू हो जा.
हा टोमॅटो केचप, हा आपण आपल्याला पाहिजे तसा वापरू शकतो. सगळे सॉस मी मिक्स करून घेतले आहे. आणि इथं घेतलं आहे इथं घेतलं हिरवी मिरची, आलं, शिमला मिर्च आणि कोबी, कांदा कापून घेतला आहे आणि लसूण सोलून कापून घेतला आहे. आणि हे सगळं बारीक बारीक तेल टाकलंय 2-3 टीस्पून. आता तेल खूप गरम झालंय, कडक तेल करून घ्यायचं. आणि त्यात आधी आलं टाकायचं, लसूण टाकायचं आणि हिरवी मिरची टाकायची. ते चांगलं कडक परतून घ्यायचं, फुल गॅसवर परतून घ्यायचं. मग ते छान परततं. ते परतून झालं का मग कांदा टाकायचा आणि कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा पण खूप बारीक बारीक कापायचा, मग पटकन परततो. शिमला मिरची सगळ्यात शेवट टाकू आपण, तिला जास्त शिजवायचं नाही आहे ना म्हणून. परतलाय. या भाज्या जास्त शिजून पण द्यायच्या नाही, जास्त कच्च्या पण ठेवायच्या नाही, मीडियम शिजून घ्यायच्या. आता आपण शिमला मिर्च टाकून घेऊ. शिमला मिर्च कापताना त्यातली बी काढून घ्यायची आणि मग कापायची. आता सगळ्या भाज्या टाकल्या आहेत. त्यात गाजर पण टाकतात, पण आमच्याकडे गाजर नव्हतं म्हणून आम्ही टाकलंच नाही. आता ह्या सगळ्या भाज्या, कोणता मसाला आहे? हक्का नूडल्स मसाला टाकू. मग थोडं परतून घेऊ. आता सगळे सॉस टाकू आपण त्याच्यात. समजा थांब. जमलं जमलं. चला आता आमचे नूडल्स झाले आहे. तुम्ही बी खाल्ले. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा, बाय बाय, सी यू.